मुंबई पाठोपाठ पुणे जिल्हा कोरोनाच्या विळख्यात सापडला आहे. निर्बंधांची कडक अंमलबजावणी करूनही पुण्यात गेल्या आठवड्यात कोरोनाबाधितांच्या संख्येत दुपटीने वाढ झाली आहे. रुग्णसंख्या 606 वरून थेट 1319 वर पोहोचली आहे. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून अतिसंक्रमित भागातून नागरिकांना हलवण्याचा उपाय पुणे महापालिकेनं सुचवला आहे. त्यात लॉकडाऊनबाबत पोलिसांनी पुणेकरांसाठी आता नवीन आदेश जारी केला आहे. पुणे पोलिसांची लॉकडाऊन संबंधीचे नवे आदेश सोमवारी जारी करण्यात आले. अत्यावश्यक सेवेंची दुकानं आता 2 तासांऐवजी 4 तास खुली राहणार आहेत. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत लोक भाजीपाला, दूध, किराणा मालासाठी घराशेजारच्या दुकानात जाऊ शकतील, असं पुण्याचे सहपोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांनी नव्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. काय आहे महानगरपालिकेचा ॲक्शन प्लॅन? अतिसंक्रमित क्षेत्रातील लोकांना तात्पुरतं स्थलांतरित करण्याची महापालिकेची योजना असल्याचं महापौर मुरलीधर मोहोळे यांनी सांगितलं आहे. पुण्यात सर्वाधिक रुग्ण भवानीपेठ, कसबापेठ, ढोले पाटील रस्ता या वार्डात आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेली दाटीवाटीची वस्ती, छोटी घरं यामुळं कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला आहे आणि त्यामुळंच त्यातून कासेवाडी आणि इतर काही झोपडपट्ट्या भागात कोरोनाचे अधिक रुग्ण सापडत आहेत. त्यामुळं अशा हॉटस्पॉटमधून नागरिकांचं स्थलांतर करण्याचा उपाय पालिका करणार आहे. तात्पुरत्या क्वारंटाईन सेंटरमध्ये त्यांची योग्य सोय करण्यात येईल असं महापालिकेनं सांगितलं आहे आणि त्या प्रकारची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात 20,000 लोकांना स्थलांतरित करण्याची तयारी महापालिका करत आहे. यासाठी पोलीस आणि वार्ड ऑफिसर यांच्यावर जबाबदारी देण्यात येईल. पुणे पोलिसांनीच तात्पुरत्या स्थलांतराचा प्रस्ताव दिला आहे असं समजत आहे. पुण्यामधील रुग्णांमध्ये मुंबईच्या तुलनेत कमी वाढ होत असली तरीही लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता पुण्यात सध्या होणारी वाढ हा चिंतेचा विषय आहे आणि त्यामुळेच आगामी काळात कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी शासन आणि प्रशासनाला पुण्यामध्ये आणखी प्रयत्न करावे लागणार हे निश्चित. अपडेट पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच घेऊन पुढचा अपडेट. तोपर्यंत रजा द्या. जय महाराष्ट्र.